थँक्यू डीजे. धावसंख्या 35. थँक्यू डीजे. धावसंख्या 35. गोलंदाजी मार करून सागर निबाते मॅन फ्रॉम मुंबई, मुंबईला बिलॉंग करतोय. आणि यावेळी माणसने दाखवून दिलं जाते तू मुंबईवरून खेळायला आलास तरी काय झालं, मी माझ्या रत्नागिरीतला खेळाडू आहे आणि माझ्या क्रीडांगणावरती दमखम दाखवणारच. हा दमखम दाखवून दिला जातोय. माणसच्या बॅट मधून निघतोय घराघाती चौकार. जयभैरी श्रीनगर संघाचा मानस सर्वाधिक मागणा खेळाडू म्हणून ओळखला जात होता, पण थोडासा चर्चेमध्ये कमी आलाय. चर्चेला उदाहरण यावं लागेल. एकदा येते एकच्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल 40 अंकांवरती दान पोहोचले असेल. नंतरचा फटका लाजवाब होता. खडक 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 फटका आहे आणि कडक धाबे ते वसूल केल्या जात आहेत. चेंडू देखील आस्वाद घेत होता 4 धाब्यांचा. वारंवारता 2 चेंडूवरती 2 चेंडूने आस्वाद घेतलेत आणि येणाऱ्या तिसऱ्या चेंडूवरती काय पुढे एकदा चेंडूने आस्वाद घेतलाय. चेंडूला खरेदी केला जातोय 4 धाब्यांसाठी. या 4च्या मदतीने धावसंख्या टीमची टोटल स्कोर कार्ड वरती 48 अंकांवरती दान पोहोचली आहे. सलग 3 चेंडूवरती 3 चौकार, एकापेक्षा एक हटके नाही आहेत. हे फटके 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 सलग चौकार इथे मारले गेलेत. सलगची चौकारांची आतिषबाजी. 4 चेंडूवरती 4 उत्तुंग चौकार. मानस ऑन फायर ऑन फायर फायर आणि फायर ब्रिगेड सारखं इथे मानस आपण पाहतोय. टीमची टोटल धावसंख्या 52 या अंकांवरती दान पोहोचली असेल. डिपेंडिंग टोटल आहे कारण फिरोज सिंदगी, सोहम बाटकर, मानस लाकडे आणि सार्थक पवार ही गोलंदाजीवरती असलेली 4 नावं आहेत ना, ती खूप महत्वाची आहेत. पण कामगिरी करावी लागेल. अजून धाबा बनवावं यावे गरजेचं असेल. एक धाव घेण्याचा इथे प्रयत्न केला जातोय. एक धाव इथे कंप्लीट केली जाते. रनिंग द बीट वेने चित्याची चपळ इथे दाखवली. एक धाव पूर्ण केली आहे. धावसंख्या 53. डीजे. धावसंख्या 53 या अंकावरती दान पोहोचली असेल. बॅटिंग पॉवर प्ले ऑन. कानमंत्र देण्यासाठी फक्त एकदाच खेळाडू आपला क्रीडांगणामध्ये येऊ शकतो याची सर्वांनी नोंद घ्या. निलेशचा पहिला चेंडू यावेळी स्वर ठरलाय. स्वर +1 टोटल 2 धावा या चेंडूवरती मोजला जाणार आहे. धावसंख्या 55 या अंकांवरती दान पोहोचली असेल. पुण्यात एकदा नवीन गोलंदाज दाखल केला जातोय. निलेश ऑन गोलंदाजी मार्क. पुन्हा एकदा टाकलेला चेंडू. यावेळी चेंडू वाईट +2 टोटल 3 धावा या चेंडूवरती येत आहेत. म्हणजेच काय आतापर्यंत कोणताही चेंडू फेकला नाहीये. 5 धावा तिथे खर्च केल्या जात आहेत. ओवी स्पोर्ट संघाचे समर्थक आपण पाहतोय. नंतरचा चेंडू पुढे एकदा स्वेर व्हाईट बॉल. व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. धावसंख्या 59 अंकांवरती दान पोहोचली असेल. नंतर त्या चेंडूवरती मोठा फटका इथे पाठवलाय. प्रेक्षक गॅलरीमध्ये हाय हॅलो फॉलो करणाऱ्या प्रेक्षकांना येतोय मानसच्या बॅट मधून अजून एक चौकार. हा चौकार नाहीये, तिरस्कार असेल. धावसंख्या टीमची टोटल 63 या अंकांवरती दान पोहोचली असेल. धावसंख्या 63. निलेश पुढे एकदा सज्ज जातोय आपल्या गोलंदाजी मार करून. नंतरचा बॉल परफेक्ट ब्रह्मास्त्र इथे वापरलं गेलं होतं. क्रिकेटमध्ये ब्रह्मास्त्र ब्लॉकर पद्धतीचा चेंडू होता. नो चान्स. बॅटमन कोणत्या प्रकारची धाब इथे मिळत नाहीये. बॅटिंग पॉवर प्ले होता. नंतर त्या चेंडूवरती येतोय डॉट बॉल. सर दुसरा डॉट बॉल येतोय. कम बॅक करतोय. पहिल्या चेंडूवरती थोडीशी खराब गोलंदाजी केली आणि त्यात नंतरच्या सलगच्या 2 चेंडूवरती कोणत्याही प्रकारची धाब इथे दिली जात नाहीये. धावसंख्या जैसे ती वैसे पर 63 या धावसंख्येवरती. अजून या षटकातील उर्वरित 3 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक राहिला असेल. मानस लाकडे कासरवेली गावाला बिलॉंग करणारा गतवर्षीचा बेस्ट फलंदाज आणि बेस्ट मालिकावीरचा किताब या मानसने घेतला होता. या स्पर्धेमध्ये थोडासा शांत राहतोय. पंचांनी व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. मानसचा विचार करायला गेला तर गतवर्षीचा मालिकावीर आहे, यावर्षी थोडासा शांत राहिलाय. नंतरचा चेंडू पुढे एकदा स्वेर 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 व्हाईट बॉलचा इशारा इथे दिला जातोय. अतिरिक्त धावा इथे दिल्या जात आहेत. अतिरिक्त धावा देखील आता कुठेतरी बार केल्या जात आहेत समोरच्या संघाला. नंतर त्या चेंडूवरती दांडकी गोल केली आहे. बोल्ड विकेटचं पतन.
थँक्यू डीजे. धावसंख्या 65. अजून या षटकातील उर्वरित 2 चेंडूंचा खेळ इथे शिल्लक आहे. नवीन बॅटर सार्थक पवार क्रीडांगणाच्या दिशेने येतोय आणि सार्थक मॅपम नाचणे जीपीएल खेळण्यासाठी खास आलाय आणि पहिल्या चेंडूवरती चेंडूला पाठवून दिला जात आहे. सीमा रेषा पार चौकार. चौकार येतोय जीपीएलचा चौकार आपण पाहतोय आणि जीपीएल चौकार खेचल्यानंतर धावसंख्या 69 या अंकांवरती जाऊन पोहोचली असेल. सार्थक पवार आता ऑन फायर झालाय. एक आग उगणारी फलंदाजी त्याला क्रीडांगणामध्ये करणं गरजेचं आहे. नंतरच्या चेंडूवरती डॉट बॉल येतोय आणि सामना पंचांनी इथे संपवलाय. म्हणजेच काय निर्णायक पहिल्या इनिंगचा खेळ इथे समाप्त होतोय. डीजे 1 मिनिट. पहिल्या इनिंगचा खेळ इथे समाप्त झालाय. धावसंख्या 69 बनवली गेली आणि 70 धावांचं टार्गेट विजयासाठी इथे ठेवलं जाते. 30 चेंडू 70 धावा.